नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रवीण जोशी सर आपल्यासाठी 12वी केमिस्ट्री या रिलेटेड काही टॉपिकचे इम्पॉर्टंट MCQs तुमच्यासोबत घेऊन येत आहे असोसिएटेड विथ अशोकराव माने ग्रुप. Hello friends, today we are going to discuss some MCQs from the topic of chemical thermodynamics and energetics from chemistry 12th. बेसिकली आपण जेव्हा बघतो या टॉपिकमध्ये आपल्याला डिफरंट आस्पेक्ट मिळणार, ज्यामध्ये आपण सिस्टीम रिलेटेड प्रॉपर्टीज, त्यानंतर आपण डिस्कस करतो एन्थाल्पीज नंतर लॉज ऑफ थर्मोडायनेमिक्स नंतर एंडोथर्मिक एक्झोथर्मिक रिॲक्शन्स अँड रिव्हर्सिबल इरिव्हर्सिबल रिॲक्शन. या सगळ्या आस्पेक्टचं कंबायनिंगली आपण या ठिकाणी काही MCQs डिस्कस करूया. वन बाय वन मी ते आता डिस्कस करतो. तर फर्स्ट MCQ, अन एक्झाम्पल ऑफ एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. बघा, नॉर्मली आपण डिफाईन करतोय वी हॅव प्रॉपर्टीज म्हणजे काय सांगता येईल? द फिजिकल फंडामेंटल क्वांटिटी विच यूज टू एक्सप्रेस और रिप्रेझेंट द सबस्टन्स इज कॉल्ड एज एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. Properties are of two type. Number one extensive, number two intensive. मग एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी म्हणजे काय? ज्या प्रॉपर्टी अमाऊंट ऑफ सबस्टन्सवर डिपेंड असतात दॅट इज कॉल्ड एज एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. मग बघा इथे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, विस्कॉसिटी, इंटरनल एनर्जी, टेम्परेचर. आता नॉर्मली आपण डिफाईन करतोय की टेम्परेचर ही अमाऊंटवर डिपेंड नाही आहे. समजा 1 ग्रॅम सबस्टन्स आहे, 100 ग्रॅम सबस्टन्स आहे, त्याचं टेम्परेचर सेम राहू शकतं, व्हॅरी पण होऊ शकते. मग यामध्ये आपण डिफाईन करतोय इंटरनल एनर्जी ही प्रॉपर्टी चेंज होतं. सो द एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी कुठली येणार आहे? इंटरनल एनर्जी. ओके. सेकंड, डेल्टा यू दॅट इज द चेंज इन इंटरनल एनर्जी. यू म्हणजे काय येणार? इंटरनल एनर्जी. द चेंज इन इंटरनल एनर्जी फॉर अ सिस्टीम दॅट डज 1000 कॅलरी ऑफ वर्क on the surrounding when 200 calorie of heat are absorbed by the system. ओके, लक्षात घ्या. आपल्याला इथे काय फाइंड आउट करायचं आहे? नॉर्मली द डेल्टा यू फॉर द सिस्टीम दॅट डज 1000 कॅलरी ऑफ वर्क. म्हणजे लक्षात घ्या, इथे फॉर्म्युला लिहिलेला आहे डेल्टा यू इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू. या फॉर्म्युलाने आपण हे न्यूमरिकल सॉल्व्ह करणार. तर इथे काय दिलेलं आहे? 1000 कॅलरी ऑफ वर्क ऑन द सराउंडिंग. म्हणजे कोणी वर्क डन केलं? सिस्टीम ऑन सराउंडिंग. त्यामुळे वर्क डन काय झालं? निगेटिव्ह. वेन 200 कॅलरी ऑफ हीट आर ॲब्सॉर्ब. म्हणजे त्याने किती हीट ॲब्सॉर्ब केली? 200 कॅलरीज. ओके. से डेल्टा यू फॉर द सिस्टीम दॅट डज 1000 कॅलरी ऑफ वर्क ऑन द सराउंडिंग वेन 200 कॅलरी ऑफ हीट आर ॲब्सॉर्ब. म्हणजे इथे किती येणार आहे? इथे किती येणार आहे? 200. मग या दोघांचाही रेशिओ जर आपण बघितला तर आपल्याला काय मिळणार? सांगा आन्सर. सो इथे आन्सर काय मिळणार? 200 मायनस 800. तर आपला आन्सर असणार मायनस 800 कॅलरीज. ओके. सो अवर आन्सर इज 800. त्यानंतर थर्ड क्वेश्चन आपल्याकडे आहे सेम. डेल्टा एच अँड डेल्टा यू फॉर द रिॲक्शन इज. रिॲक्शन कुठली आहे? ट्वाइस सल्फर सॉलिड प्लस thrice oxygen gaseous is converting to twice SO3 gaseous. ओके. म्हणजे ही रिॲक्शन त्यांनी दिलेली आहे ज्यामध्ये SO3 सल्फर ट्रायऑक्साईड फॉर्म होतोय. ओके. मग इथे आपण या ऑप्शनसाठी फॉर्म्युला कुठला चूज करतोय? डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू मायनस डेल्टा NRT. ओके. मग इथे आता काही ऑप्शन्स दिलेले आहेत आपल्याला. मग आपण इथे डेल्टा एन कॅल्क्युलेट करतोय. डेल्टा एन काय? नंबर ऑफ मोल्स दॅट इज N2 मायनस N1. व्हॉट इज N2 मायनस N1? N2 इज द नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅसियस प्रोडक्ट मायनस N1 नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅसियस रिॲक्टंट. सी गॅसियस या ठिकाणी हे कुठल्या फेजमध्ये आहे? सॉलिड फेजमध्ये आहे. ओके. त्यामुळे याची व्हॅल्यू किती असणार आहे? 0. सांगा. प्रोडक्टमध्ये किती आहे? 2 मायनस रिॲक्टंटमध्ये किती आहे? 3. इथे लिहिले 3. ही व्हॅल्यू किती आहे? 0. त्यामुळे इथे आपल्याला काय मिळणार? 2 मायनस 3 इज इक्वल टू 1. मग या फॉर्म्युल्यामध्ये जर ही व्हॅल्यू प्लेस केली तर आपल्याला काय मिळणार? डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू मायनस 1 RT. सो अप्रोप्रिएट आन्सर इज सी. डेल्टा एच इज इक्वल डेल्टा यू मायनस RT. ओके. त्यानंतर आता पुढचा कन्सेप्ट मी घेतला एंट्रॉपीचा.
सी द हायेस्ट एंट्रॉपी इज इन. आता हा वेगळा कन्सेप्ट आहे एंट्रॉपी. मग एंट्रॉपी म्हणजे काय की अमाऊंट ऑफ रँडमनेस. समजा हा चॉकचं उदाहरण घेतलं. चॉक कसा आहे ऑर्डर्ड, आणि जेव्हा या चॉकपासून डस्ट फॉर्म होते तेव्हा हा चॉक सॉलिड कशात कन्वर्ट होतो आहे गॅसियसमध्ये, म्हणजे त्याची एंट्रॉपी इन्क्रीज होते. द रिॲक्शन इज कन्सिडर्ड ॲज स्पॉन्टेनियस रिॲक्शन. ओके, तर इथे त्यांनी विचारलेलं आहे द हायेस्ट एंट्रॉपी इज इन. आता उदाहरण बघा, हायड्रोजन, वॉटर, ग्राफाइट, मर्क्युरी. वी नो वॉटर इज ए कंपाउंड H2O. ओके, वॉटर इज ए कंपाउंड, सो तो ऑर्डर्ड आहे. ओके, त्यामुळे त्याची एंट्रॉपी कमी असणार आहे. मर्क्युरी इज ए एलिमेंट. मर्क्युरी एलिमेंट असल्यामुळे तो पण ऑर्डर्ड आहे. आता उरतंय कोण हायड्रोजन अँड ग्राफाइट. सी हायड्रोजन हा मॉलिक्यूल आहे जिथे हायड्रोजन बॉन्ड असतो. ठीक आहे, पण ग्राफाइटमध्ये आपण बघतोय ग्राफाइट इज ए कंपाउंड, त्या एलिमेंट पण आहे, पण ग्राफाइट एकमेकांसोबत कोव्हॅलेंट बॉन्ड फॉर्म करत एक लॉंग चेन ते फॉर्म करतोय, आणि त्यामुळे तो पण एक ऑर्डर्ड कंपाउंड आहे. त्यामुळे इथे आपल्याला त्याचा आन्सर मिळणार हायड्रोजन. दुसरं रिझन असं आहे की हायड्रोजनचं मॉलिक्युलर मास कमी आहे, त्यामुळे त्याच्यातला बॉन्ड आपण इझिली ब्रेक करू शकतो, आणि ब्रेक झाला तरीही तो एंट्रॉपी शो करणार, त्याच्यामध्ये रँडमनेस इन्क्रीज होणार. ओके, तर नेक्स्ट क्वेश्चन आहे फॉर द फॉर्मेशन ऑफ HCl. फॉर द फॉर्मेशन ऑफ HCl बघा, तो नॉर्मली आपण काय डिफाईन करतोय, HCl कसा फॉर्म होत आहे हायड्रोजन आणि क्लोरीनपासून. H2 प्लस Cl2 कंबाईन टुगेदर टू फॉर्म ट्वाईस HCl. ओके, मग आता इथे त्यांनी ऑप्शन काय दिलेलं आहे, डेल्टा H इज ग्रेटर दॅन डेल्टा U, डेल्टा U इज ग्रेटर दॅन डेल्टा H, डेल्टा H इज इक्वल टू डेल्टा U, आणि चौथा आहे नन ऑफ दिस. बघा, आता मी इथे जो फॉर्म्युला वापरला तोच आपल्याला तिथे वापरायचा आहे. डेल्टा H इज इक्वल टू डेल्टा U. ओके, काय सांगितलेलं आहे, डेल्टा H प्लस डेल्टा, लक्षात घ्या, डेल्टा H प्लस डेल्टा U मायनस NRT. ओके, या फॉर्म्युल्याने जेव्हा आपण चेक करतोय तेव्हा लक्षात घ्या इथे काय येणार, इथे काय येणार, तिथे डेल्टा H इज इक्वल टू डेल्टा U प्लस डेल्टा NRT हा जो फॉर्म्युला आहे. ओके, त्या ठिकाणी आपण काय नॉर्मली डिफाईन करतोय की इथे डेल्टा N ची व्हॅल्यू काय N2 मायनस N1. मग N2 मायनस N1 म्हणजे काय येणार, इथे बघा नंबर ऑफ प्रोडक्ट किती आहे 2, आणि रिॲक्टंटमध्ये पण किती आहे 1 + 1, हे पण किती येणार 2. सो 2 - 2 0, त्यामुळे डेल्टा NRT ची व्हॅल्यू काय येणार टोटल 0. सो वी गेट डेल्टा H इज इक्वल टू डेल्टा U. सो अप्रोप्रिएट आन्सर इज दिस. लक्षात घ्या, त्यांनी काय विचारलं होतं फॉर द फॉर्मेशन ऑफ HCl. मग आपण HCl फॉर्म केलं, H2 प्लस Cl2 इज कन्वर्टेड इनटू ट्वाईस HCl. मग नंबर ऑफ मोल्स 2, आणि रिॲक्टंटमध्ये पण 1 + 1 2, 2 - 2 0, डेल्टा N ची व्हॅल्यू 0 येणार. सो वी गेट डेल्टा H इज इक्वल टू डेल्टा U. ओके, त्यानंतर पुढचा क्वेश्चन, द हीट ऑफ फॉर्मेशन ऑफ SO2. द हीट ऑफ फॉर्मेशन ऑफ SO2 इज -298 किलोजूल. आता फॉर्मेशनबद्दल आपण डिस्कस करूया. व्हॉट इज फॉर्मेशन? फॉर्मेशन इज नथिंग बट एनी प्युअर कंपाउंड इज प्रोड्यूस फ्रॉम देअर कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट. एक कुठलाही प्युअर कंपाउंड त्यांच्या कॉन्स्टिट्युएंट एलिमेंटपासून तयार करण्यासाठी जी काही हीट एनर्जी रिक्वायर्ड आहे दॅट इज कॉल्ड एज हीट ऑफ फॉर्मेशन. याला आपण असं पण डिफाईन करू शकतोय, द एन्थाल्पी चेंज अकॉम्पनाइंग इन द फॉर्मेशन ऑफ 1 mole of pure compound from their constituent element, okay, at standard state is also called as heat of formation. आता इथे त्यांनी काय दिलेलं आहे, heat of formation of SO2 is -298 किलोजूल. heat of formation of SO2 किती आहे -298 किलोजूल. then what is the formation of 4 ग्राम of SO2. म्हणजे एखाद्या रिॲक्शनमध्ये SO2 तयार होण्यासाठी जर 298 किलोजूल ऑफ हीट एनर्जी जर तो इव्हॉल्व करत असेल, साइन मायनस आहे म्हणजे तो काय करतोय इव्हॉल्व करतोय, तर 4 ग्राम सल्फर डायऑक्साईड तयार करण्यासाठी किती होणार. ओके, मग आपण इझिली इथे रिॲक्शन बघू शकतोय की S प्लस O2 इज कंबाईन्ड टुगेदर टू फॉर्म SO2. करेक्ट.
S plus O2 combine together to form SO2. मग या एका SO2चं जर मॉलिक्युलर मास काढलं तर बघा सल्फरचा मॉलिक्युलर मास किती आहे 32 ग्राम, एका ऑक्सिजनचं 16 आणि 16 हे किती होणार 32 आणि 32 किती झाले 64. मग बघा इथे कॅल्क्युलेट करून ठेवलेलं आहे, जर 64 ग्राम ऑफ SO2 फॉर्म करण्यासाठी 298 किलोजूल ऑफ हीट जर इव्हॉल्व होत असेल तर 4 ग्रॅमसाठी किती होणार, त्याला आपण एक्स ने लिहिलं आहे. मग काय होणार एक्स क्रॉस मल्टिप्लिकेशन. ओके, सो 298 इंटू 4 डिवायडेड बाय 64 आणि या सगळ्यांचं कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला आन्सर किती मिळणार 18.6 किलोजूल. लक्षात येते का बघा, म्हणजे दिलेल्या रिॲक्शनमध्ये किती एनर्जी फॉर्म होते आणि त्यावरून आपल्याला जी दिलेली अमाऊंट आहे त्यावरून आपल्याला ते कॅल्क्युलेट करायचं आहे. ओके, नेक्स्ट 7 नंबर क्वेश्चन. द चेंज इन एन्थाल्पी फॉर द फॉर्मेशन ऑफ HCl इज. द चेंज इन एन्थाल्पी फॉर द फॉर्मेशन ऑफ HCl इज. ओके, हे कॅल्क्युलेट करायचं आहे की एखाद्या रिॲक्शनमध्ये HCl तयार करण्यासाठी आपल्याला किती एनर्जी रिक्वायर्ड आहे. आपण हाच फॉर्म्युला घेऊ शकतो आहे, H2 + Cl2 इज कन्वर्टिंग टू ट्वाईस HCl. ओके, गिवन दिलेलं आहे ट्वाईस HCl इज कन्वर्टिंग टू H2 + Cl2. आता याला मी ॲरो चेंज करतो, इथे रिव्हर्सिबल ॲरो देतो आहे. ओके, म्हणजे इथून आपल्याला काय मिळतं आहे, जर 2 मोल ऑफ HCl जर आपण डिकम्पोज केले, ब्रेक केले तर आपल्याला त्याच्यापासून किती एनर्जी मिळणार 185 किलो कॅलरीज. ओके, तर आता बघा 2 HCl साठी जर 185 असेल तर एका HCl साठी किती होणार 92 पॉइंट. ओके, म्हणजे ही एनर्जी कोणासाठी लागते डिकम्पोजसाठी. मग सांगा फॉर्मेशनसाठी किती लागणार, जर कोणाला ब्रेक करायचं असेल तर तो एनर्जी इव्हॉल्व करतोय आणि फॉर्म करायचं असेल तर एनर्जी ॲब्झॉर्ब करतोय. म्हणजे इथे आपल्याला याचा आन्सर काय मिळणार 92.5 किलो कॅलरी. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. द क्रायटेरियन फॉर द स्पॉन्टेनियस प्रोसेस इज. आता मी थोडंसं तुम्हाला एक्सप्लेन करतोय की बेसिकली थर्मोडायनेमिक्समध्ये आपण बघतोय सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्स. फर्स्ट लॉ काय आहे, एनर्जी कॅन नायदर बी क्रिएटेड नॉर बी डिस्ट्रॉइड, सिम्पली वन फॉर्म ऑफ एनर्जी इज कन्वर्टेड इनटू अनदर फॉर्म अँड टोटल एनर्जी ऑफ द सिस्टीम रिमेन कॉन्स्टंट. सांगा सेकंड लॉ काय येणार, इन अ स्पॉन्टेनियस रिॲक्शन ऑलवेज द एन्थाल्पी इज निगेटिव्ह. ओके, म्हणजे 2-3 कंडिशन असे आहेत की ज्या रिॲक्शन्स नॅचरली इन नेचर बाय नेचर अकॉर्डिंग टू गॉड अकॉर्डिंग टू नेचर विदाउट अप्लाइंग एनी फोर्स ज्या रिॲक्शन होतात त्यांना आपण स्पॉन्टेनियस रिॲक्शन्स म्हणतोय. मग सायंटिस्टने वेगवेगळे कन्सेप्ट अप्लाय केले की आपण कसं आयडेंटिफाय करणार वेदर द रिॲक्शन इज स्पॉन्टेनियस. रिॲक्शन स्पॉन्टेनियस आहे की नाही हे आपण कसं आयडेंटिफाय करणार, तर पहिला कन्सेप्ट त्याने दिला एन्थाल्पी. इफ reaction is exothermic then the reaction is spontaneous. Second, if entropy is positive then the reaction is spontaneous. And third concept, if Gibbs energy is negative then also the reaction is spontaneous. असे 3 कन्सेप्ट दिलेले आहेत. बघा आता या ठिकाणी काय येणार, डेल्टा एस इज लेस दॅन 0 हे चुकीचं आहे कारण की आपल्याला एंट्रॉपी कसं पाहिजे ग्रेटर दॅन 0. सेकंड, डेल्टा जी इज इक्वल टू 0 नाही येणार. का नाही येणार, डेल्टा जी इज इक्वल टू 0 म्हटलं तर रिॲक्शन इक्विलिब्रियममध्ये येणार. इथे ऑप्शन डेल्टा जी इज लेस दॅन 0 म्हणजे 0पेक्षा डेल्टा जीची व्हॅल्यू कमी आहे म्हणजे निगेटिव्ह आहे डेल्टा जी, हे चालणार. आणि डेल्टा जी ग्रेटर आहे हे पण नाही चालणार. सो दिस इज द क्रायटेरियन फॉर द स्पॉन्टेनियस प्रोसेस. मी बेसिकली तुम्हाला स्पॉन्टेनियस प्रोसेसचा क्रायटेरिया सांगितला आहे. नंबर 1, द रिॲक्शन इज एक्झोथर्मिक. नंबर 2, द रिॲक्शन इन विच डेल्टा जी इज निगेटिव्ह, डेल्टा एस इज पॉझिटिव्ह. अँड थर्ड कंडिशन की ज्यामध्ये आपण बघतोय की एंट्रॉपी इन्क्रीजेस, डेल्टा जी डिक्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर, त्याही कंडिशनला आपण सांगतो रिॲक्शन स्पॉन्टेनियस आहे. हे बघा, जी रिॲक्शन स्वतःच्या मनाने होते विदाउट एनी फोर्स देन द रिॲक्शन इज कॉल्ड ॲज स्पॉन्टेनियस. देन व्हॉट इज द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्स अंडर आयसोबेरिक कंडिशन. बघा या प्रोसेसेस आहेत. द प्रोसेस आपण बघतोय when system move from one equilibrium state to another equilibrium state then it is called as process.
Okay, now we have different types of process. Isothermal, temperature remain constant. Isochoric, volume remain constant. Isobaric, pressure remain constant. Heat neither be absorbed nor be evolved, that is called as adiabatic. Okay, त्याच्यानंतर cyclic, system to surrounding, surrounding to system, reversible आणि irreversible अशा 7 प्रकारचे आपल्याकडे सिस्टीम आहेत. See, what is the first law of thermodynamics under isobaric condition? Now what is first law of thermodynamics? Theoretically we know that the energy can neither be created nor be destroyed. Simply one form of energy is converted into another form and total energy of the system remain constant. Mathematically, change in internal energy is the algebraic summation of heat absorbed or evolved by the system and work is done on the system or by the system. मग यावरून आपण ते डिफाइन करू शकतोय. मग या ठिकाणी अकॉर्डिंग टू वर्क डन ॲट कॉन्स्टंट पॉईंट वी नो दॅट W इज इक्वल टू मायनस पी डेल्टा व्ही. काय येणार? W इज इक्वल टू मायनस पी डेल्टा व्ही. त्यामुळे फॉर्म्युला काय येणार? डेल्टा यू इज इक्वल टू क्यू मायनस पी डेल्टा व्ही. ओके, मग आता या ठिकाणी बघा काय काय ऑप्शन आहेत. डेल्टा यू इज इक्वल टू क्यू पी मायनस पी एक्सटर्नल, दॅट इज पी डेल्टा व्ही. क्यू व्ही इज इक्वल टू डेल्टा यू इज इक्वल टू डब्ल्यू अँड डब्ल्यू इज इक्वल टू मायनस पी. हे बघा आपण सांगतो आयसोकोरिक, व्हॉल्यूम रिमेन कॉन्स्टंट, म्हणजे तिथे व्हॉल्यूम चेंज होत नाही. आता एखाद्या क्लासरूमचं आपण उदाहरण जर घेतलं तर क्लासरूमच्या भिंती ॲज इट इज राहणार, म्हणजे त्याचा व्हॉल्यूम बदलणार नाही. मग व्हॉल्यूम बदलत नाही म्हणजे व्हॉल्यूम काय असणार आहे? 0. पण इथे लक्षात घ्या, प्रेशर आपण 0 कधी डिफाईन करत नाही. जर प्रेशर 0 डिफाईन केलं तर काहीच नसणार, व्हॅक्यूम असणार. म्हणून आपण प्रेशर कॉन्स्टंट डिफाईन करतो आणि जेव्हा प्रेशर कॉन्स्टंट असेल तेव्हा आपल्याला याचनुसार फॉर्म्युला मिळणार. डेल्टा यू इज इक्वल टू क्यू मायनस पी डेल्टा व्ही, दॅट इज डेल्टा यू इज इक्वल टू क्यू पी मायनस पी एक्सटर्नल. ओके, त्याच्यानंतर 10th नंबरचा क्वेश्चन आहे, द एन्थाल्पी चेंज फॉर द फॉर्मेशन ऑफ 3.6 किलोजूल ऑफ वॉटर इज. द एन्थाल्पी चेंज फॉर द फॉर्मेशन ऑफ 3.6 किलोग्राम ऑफ वॉटर इज. म्हणजे इथे काय दिलेलं आहे त्यांनी की एन्थाल्पी चेंज फॉर द फॉर्मेशन ऑफ 3.6 ग्राम ऑफ वॉटर इज. मग नॉर्मली आपण इथे एक रिॲक्शन दिलेली आहे बघा, H2 प्लस हाफ O2 इज कन्वर्टेड इंटू H2O आणि या H2O मध्ये फॉर्मेशन ऑफ एनर्जी किती आहे? -284.5 किलोजूल. ओके, आता सिंपल एक साधा कन्सेप्ट लक्षात घ्या की 1 मोल इथे किती क्वांटिटी आहे? 1. 1 मोल H2O फॉर्म होण्यासाठी तो किती एनर्जी इव्हॉल्व करतोय? 284.5 किलोजूल पर मोल. आणि आपल्याला कितीसाठी विचारलेलं आहे? 3.6 साठी. मग परत आपण कॅल्क्युलेट करू शकतोय की 18 ग्राम. आता लक्षात घ्या, H2चं मास किती आहे? ऑक्सिजनचं 16 आणि एका हायड्रोजनचं 1. 2 हायड्रोजन म्हणजे 2. 2 + 16 18. 18 ग्रामसाठी जर -284.5 किलोजूल असेल, ओके, तर मला सांगा 3.6 साठी किती? 3.6 किलोग्राम. तर पहिले 3.6 ग्रामसाठी काढा. जर 18 साठी जर 284 असेल तर 1.8 साठी किती येणार? 28. मग 3.6 साठी किती येणार? त्याच्यात डबल, दॅट इज -56.9. ओके, आता ग्रामचं किलोग्राममध्ये कन्वर्जन करा, ॲटोमॅटिकली आपल्याला आन्सर किती मिळणार? 56900 किलोजूल पर मोल. ओके, सी आपण यामध्ये एक 10 पॉईंट्स, जस्ट मी 10 MCQs कव्हर करण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये आपण डिफरंट आस्पेक्ट कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. ओके, जस्ट तुमची रिव्हिजन या पर्पजसाठी. तर जेव्हा आपण थर्मोडायनेमिक्सचा अभ्यास करतोय तेव्हा महत्त्वाचं आपल्याला काय डिस्कस करायचे असतात की मेनली थर्मोडायनेमिक्समध्ये 4 लॉज असतात. फर्स्ट लॉ, सेकंड लॉ, थर्ड लॉ, ओके, त्यानंतर हेस लॉ. जर फिजिक्स पॉईंट ऑफ व्ह्यूजनी आपण विचार केला तर झिरोथ लॉ आणि किर्चॉफ लॉ हे दोन्ही पॉईंट आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. त्यानंतर CET एक्झामचा जेव्हा आपण विचार करतोय तेव्हा पहिला जो पार्ट आहे सिस्टीमचा, सिस्टीम, त्याच्या प्रॉपर्टीज, त्यानंतर प्रोसेसचे टाईप्स, फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्स, एवढ्या सगळ्या पार्टमध्ये एक एक्झाम्पल बेस आपल्याला एक क्वेश्चन येतो.
जेव्हा आपण सेकंड पार्ट डिफाईन करतो एन्थाल्पीचा, मग एन्थाल्पी दोन फिजिकल चेंजेस अँड केमिकल चेंजेस. मग जसं मी सांगितलं फिजिकल चेंजेसमध्ये आपण काही क्वेश्चन्स इथे डिस्कस केले. हे जे आहेत ते केमिकल चेंजेसचे आहेत आणि सब्लिमेशन, फॉर्मेशन हे जे असतात, डिकम्पोजिशन हे फिजिकलचे असतात. मग केमिकल चेंजेसमध्ये आपल्याला काय काय मिळणार? द हीट चेंज, दॅट इज चेंज इन एन्थाल्पी ऑफ प्रोडक्ट मायनस चेंज इन एन्थाल्पी ऑफ रिॲक्टंट. त्याच्यानंतर बॉन्ड एनर्जीजवर क्वेश्चन असतात. त्यानंतर हेस लॉवरती ते महत्त्वाचे क्वेश्चन्स असतात. आता अपार्ट फ्रॉम दिस एक कन्सेप्ट येतोय दॅट इज द चेंज इन एन्थाल्पी फॉर न्यूट्रलायझेशन. एक मी लगेच एक्सप्लेन करतोय ते. चेंज इन एन्थाल्पी फॉर neutralization. See, what is neutralization reaction? When acid reacts with base, acid reacts with base to form salt plus water. When acid reacts with base to form salt and water, then the condition is called as neutralization reaction. आता या रिॲक्शन मध्ये जेवढे काही एनर्जी एक्सचेंज होते किंवा ॲब्झॉर्ब होते दॅट इज कॉल्ड ॲज चेंज इन एन्थाल्पी फॉर न्यूट्रलायझेशन, विच इज रिप्रेझेंटेड बाय लाईक दिस, चेंज इन एन्थाल्पी फॉर न्यूट्रलायझेशन. तर लक्षात घ्या, वी हॅव स्ट्रॉंग ॲसिड प्लस स्ट्रॉंग बेस. जर स्ट्रॉंग ॲसिड स्ट्रॉंग बेसची रिॲक्शन झाली तर जिथे 100% आपल्याला 57 किलोजूल ऑफ एनर्जी मिळणार. ते जर कॅलरीमध्ये घेतलं तर 13 कॅलरीज वगैरे होतात. इफ वी हॅव स्ट्रॉंग ॲसिड प्लस वीक बेस तर ती एनर्जी 55 किलोजूलपर्यंत डिक्रीज होते. हे मी 1 मोलसाठी सांगतोय. त्यानंतर वीक ॲसिड प्लस स्ट्रॉंग बेस घेतला तरी 53 किलोजूलपर्यंत मूव्ह होते. ओके. अँड इफ वी यूज वीक ॲसिड प्लस वीक बेस त्यानंतर ही एनर्जी आपल्याला 51 किलोजूलपर्यंत ड्रॉप आउट झालेली मिळतात. जर आपण किलो कॅलरीमध्ये विचार केला तर 15 किलो कॅलरी 13 किलो कॅलरी 18 किलो कॅलरी अँड 9 किलो कॅलरी असे त्यांच्यामध्ये चेंजेस येतात. दिस आर रिलेटेड टू द चेंज इन एन्थाल्पी फॉर न्यूट्रलायझेशन. ओके. त्याच्यानंतर आपण डिस्कस करतो चॅप्टरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट दॅट इज द मी मगाशी पण सांगितलं इरिव्हर्सिबल रिॲक्शन अँड स्पॉन्टॅनियस रिॲक्शन. आता इरिव्हर्सिबल रिॲक्शन अँड स्पॉन्टॅनियस रिॲक्शनमध्ये तर सगळ्यात महत्त्वाच्या रिव्हर्सिबल आणि इरिव्हर्सिबलमध्ये काय फरक येतो आहे? सपोज एक जण ड्राईव्ह करतो आणि दुसरा अपोज करतो आहे. इफ द ड्रायव्हिंग अँड अपोजिंग या दोघांमधला फोर्स जर फार थोडा असेल, डिफरन्स जर थोडा असेल, देन द रिॲक्शन इज कन्सिडर्ड ॲज रिव्हर्सिबल रिॲक्शन. अँड इफ द ड्रायव्हिंग फोर्स इज लार्ज अँड द अपोजिंग फोर्स इज स्मॉलर, then the reaction is considered as irreversible reaction. Okay, these are the point related to thermodynamics.